सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी अर्थ ओवी 1486 श्लोक 67 इदं ते नातपस्काय नाम भक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाचं न च मा योऽभ्युसूयति. अन्वयार्थ हे ज्ञान तू तपश्चर्या न करणाराला सांगू नकोस, तसेच जो माझा भक्त नसेल त्याला केव्हाही सांगू नयेस, आणि जो गुरु ईश्वर यांची शुश्रूषा करणारा नसेल त्याला सांगू नयेस, आणि माझी असूया करतो त्याला सांगू नयेस. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीताशास्त्र प्राप्त करून घेण्याचा जो योग्य संप्रदाय आहे तो सांगत आहेत. गीताशास्त्र आस्थापूर्वकतेमुळे प्राप्त झाले आहे ते तपहीन मनुष्यास कधीही मुळी सांगू नको, अथवा एखादा तापसी मनुष्य असेल तर तो जर गुरुभक्ती करण्यात ढिला असेल तर वेदांनी जसा अंत्यजाचा त्याग केला आहे तसा त्याचा तू त्याग कर, अथवा जसा कावळा वृद्ध असला तरीही त्याला यज्ञाचा अविशिष्ट प्रसाद भाग जसा घालीत नाहीत, तसे हे गीताशास्त्र गुरुभक्ती नसेल तो मग कितीही मोठा तपी असेना त्या तापसासही सांगू नकोस. किंवा एखादा शरीराने तपही करीत असेल व गुरु व देव यांच्या ठिकाणी भक्तिभावाने भजतही असेल, परंतु श्रवणाची जर त्याला इच्छा नसेल तर तप व गुरुभक्ती ह्या मागच्या दोन अंगांनी या जगतात तो खरोखर योग्यही असेल तरी पण श्रवणाची इच्छा नसल्यामुळे तो गीताशास्त्र ऐकण्यास योग्य अधिकारी नाही. मोती हवे तेवढे उत्तम असले तरी त्यास वेज पाडले नसेल तर त्यात सूत सोन्याची तार प्रवेश करील, ओता येईल काय? समुद्र काय आहे, समुद्र गंभीर आहे हे कोण नाही म्हणतो, परंतु त्या सागरावर पाऊस पडला तर तो व्यर्थ जातो. तृप्त झालेल्या मनुष्याचे पानात पक्वान्न वाढून मग ती वाया दौडावे, त्यापेक्षा तीच पक्वान्ने क्षुधित मनुष्यास उदार वृत्तीने घालून आपले औदार्य का प्रकट करू नये. म्हणून इतर सर्व बाबतीत वाटेल तसा योग्य असो, पण जर श्रवणाची इच्छा नसेल तर हे गीताशास्त्र सहज चुकून कदाचित त्यात सांगशील पण सांगू नकोस. रूपविषयी जाणण्याविषयी डोळा चांगला शहाणा आहे खरा, परंतु तो फुलाचा सुवास घेण्यास पुढे करून काय त्या ज्ञानात उपयोग? जेथे जे योग्य असेल तेथेच त्याचा उपयोग होऊन ते फळाला येते. म्हणून हे सुभद्रापते, ज्यास गीताशास्त्र सांगावायचे तो तपस्वी गुरु व देव यांची भक्ती करणारा आहे हे तर पाहावेच, पण जर शास्त्र श्रवणाविषयी त्यास तीव्र इच्छा नसेल तर त्याचा त्याग करावाच. अथवा तपस्वी गुरु आणि देव यांची भक्ती करणारा असून शास्त्र श्रवणाची तीव्र इच्छा आहे असा मनुष्य सर्व प्रकारच्या सामग्रीने युक्त असलेला जर पाहिलास तर सकळ लोकांचे नियमन करणारा व गीताशास्त्र निर्माण करणारा जो मी, त्या मला साधारण यत्किंचित म्हणून जो समजेल, तसेच माझी व माझ्या भक्त सज्जनांची दुष्टपणे निंदा करणारे असे जे कोणी असतील तेही हे गीताशास्त्र ऐकण्यास योग्य आहेत असे समजू नकोस. त्यांची इतर सर्व सामग्री कशी आहे म्हणशील तर रात्रीचे दिव्याचे ज्योतीशिवाय तेलवातीने भरलेली ठावणाई जशी व्यर्थ असते तशी ती समजावी. ज्याप्रमाणे एखाद्याचे शरीर गोरेपण व तरणे असून त्याशिवाय त्याचे अंगावर दागिनाही घातलेले आहेत पण ते शरीर फक्त एका प्राणाने जीवाने रहित असावे. सोन्याचे सुंदर व स्वच्छ घर निर्माण केले आहे पण त्यांचे दार नागिनीने अडविलेले असावे, किंवा उत्तम दिव्यांनी तयार केलेले आहेत पण त्यात काळकूट विष मिळविलेले असावे, अथवा अंतःकरणी कपटाने भरलेली मैत्री असावी. हे जसे सर्व व्यर्थ आहे त्याप्रमाणे हे बुद्धिमान अर्जुना, जो माझी व माझ्या भक्तांची निंदा करतो त्याचे तप, गुरुभक्ती व धारणाशक्ती ही व्यर्थ आहेत असे समज. यास्तव हे धनंजया, तो भक्त बुद्धिमान असून तपस्वी असला तरी पण जर माझी व माझ्या भक्तांची निंदा करील तर बापा त्यास या गीताशास्त्रात स्पर्श करू देऊ नकोस. निंदकाविषयी आणखी जास्ती काय तुला सांगावे? तो जरी ब्रह्मदेवाप्रमाणे प्रतिसृष्टी करण्याचा योग्यतेचा असला तरी त्याला कौतुकाने हे गीताशास्त्र सांगू देऊ नकोस. म्हणून हे धनुर्धरा, ज्याने तपरूपी दगडाचा खाली बळकट पाया घालून त्यावर गुरुभक्तिरूपी जे देवालय पूर्ण बांधून तयार झाले आहे, आणि ज्या मंदिराचा श्रवणेच्छारूपी पुढील दरवाजा नेहमीचाच उघडा आहे, व ज्या मंदिरावर अनिंदा रत्नांचा उत्तम पवित्र कळस बसविला आहे. श्लोक 68 य इदं परमं गुह्य मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिमयी परां कृत्वा मामे वैश्यत्ये संशयाः. अन्वयार्थ
जो हे परमगुह्य ज्ञान माझ्या भक्ताच्या ठिकाणी सांगेल, माझ्या ठिकाणी ज्ञानरूप श्रेष्ठ भक्ती करून मलाच प्राप्त होईल याविषयी मुळीच संशय ठेवू नको. अशा उत्तम भक्तरूपी शुद्ध देवालयात गीतारूप रत्नेश्वराची प्राणप्रतिष्ठापूर्वक स्थापना कर. मग तू या जगात माझ्या योग्यतेला प्राप्त होशील. कारण ओम या अक्षराच्या रूपाने अकार, ओकार व मकार या 3 मात्रांच्या कुशीत जो ओंकार गर्भवासात अडकलेला होता, तो वेदांचे बीज जो ओंकार तो गीतारूपी वृक्षाच्या शाखांनी विस्तार पावला आहे. त्यातील श्लोक हे गायत्री रूप फुलांनी व फळांनी युक्त झाले आहेत. ती ही गायत्री प्रवणरूपी मंत्रांचे रहस्य स्वरूप असलेली गीता जशी आईविना ज्या बालकास दुसरे जीवन साधन नाही, त्या बालकास आईची गाठ घालून द्यावी, तसेच माझ्या भक्तांना भेटवितो तशी माझ्या भक्तांची जो आदराने गीतेशी भेट करून देतो, तो देहपातानंतर मद्रूपच होतो. 69 न च तस्मान् मनुष्यस्सु कश्चिन्मे प्रियकृत्तमाः भविता न च मे तस्मा धन्यप्रियोतरा भुवी. अन्वयार्थ, व मनुष्यामध्ये कोणी त्या शास्त्र संप्रदाय चालविणाऱ्या मनुष्याहून माझे अधिक प्रिय करणारा नाही, आणि या भूलोकी त्याहून दुसरा कोणी मला अधिक प्रिय होणार नाही. आणि हे देहरूपी अलंकार धारण करून जो भक्त देहोपाधीदृष्ट्या माझ्याहून वेगळेपणाने असतो, तेव्हाही जीवाने व प्राणाने मला तोच अत्यंत प्रिय आहे. ज्ञानी, कर्मठ व तपस्वी ही जरी मला जाणणारी अंतरंग निरनिराळ्या अधिकाराची माणसे आहेत, तरी त्या सर्वात तोच एक गीतार्थ जाणणारा मला जसा अत्यंत आवडतो, हे पांडवा, जो माझ्या भक्तजनांच्या समुदायात गीताशास्त्र सांगतो, त्याच्याप्रमाणे या संपूर्ण पृथ्वीतलावर मला दुसरा कोणीही प्रिय दिसत नाही. केवळ ईश्वर जो मी त्या माझ्या प्रीतीनेच निराभिमानाने आपले मन स्थिर करून जो हे गीताशास्त्र माझ्या भक्तास सांगतो, तो संत जनांच्या सभेला भूषणच होतो. श्रोत्यांच्या अंगावर झाडास फुटणाऱ्या कोवळ्या नवपल्लवाप्रमाणे रोमांच उभे करून मंद वाहणाऱ्या वाऱ्यामुळे हलणाऱ्या झाडाप्रमाणे त्यांचे अंग शरीर आनंदभराने डोलवीत आणि मकरंद सुगंध उदकाने फुले जशी स्रवतात, त्याप्रमाणे डोळे आनंदाश्रूंनी भरून आणीत. कोकिळ पक्षाच्या सुमधुर पंचम स्वराप्रमाणे अंतःकरण व कंठ दाटून येऊन भगवन नाम घोष करवीत. जणू काय माझ्या भक्तरूपी उपवनात हा गीताशास्त्र व्याख्यातारूपी वसंतच प्रवेश करतो. आपल्या जन्माचे सार्थक झाले, फळलाभ झाला असे त्या चकोर पक्षाला वाटवीत चंद्र जसा आकाशात उगवीत असतो किंवा नवनवीन मेघ मोरांना जणू ओ देतच प्राप्त होतात, तसा माझ्या प्राप्तीचा उद्देश अंतःकरणात ठेवून जो संत सज्जनाच्या समुदायात गीतापथ श्लोकरूपी रत्नांचा पुष्कळ वर्षाव करतो. अर्जुना, मग मागे होऊन गेलेले भक्त व पुढे होणारे भक्त यांचा विचार करून पाहिले असता त्यामध्ये मला तो गीता सांगणारा भक्त जितका आवडतो, तितका दुसरा कोणीही निश्चयाने आवडत नाही. अर्जुना, याप्रमाणे जो गीतेच्या अर्थाची संतजनास मेजवानी करतो, तो मला इतका आवडतो की त्याला मी आपले हृदयात धारण करून ठेवतो. 70 अध्यक्ष्यते च ये इमं धर्म संवादमावयो ज्ञानयज्ञेन तेनाहमिष्ट शमिती मे मतीही. आणि जो आम्हा दोघांच्या या धर्मरूप संवादाला पठन करील, म्हणजे त्याचे अध्ययन करील, त्याच्याकडून ज्ञानयज्ञाने मी पूजलेला असा होईल, असा माझा निश्चय आहे. माझ्या व तुझ्या समागमात जी ही संवादरूप कथा गीता वाढली, ती या पृथ्वीवर मोक्ष साधने जगण्याकरिता व त्याद्वारा मोक्ष मिळवून देण्याकरिताच आले आहेत. तो हा सकल अर्थ प्राप्त करून देणारा आपला दोघांचा संवाद, त्यातील पदांचा अर्थ विचार न करता जो केवळ आवर्तनच पठनच करतो, हे सुमते अर्जुना, त्याने ज्ञानरूपी प्रज्वलित अग्नीत मूळ अविद्येची आहुती देऊन मी जो परमात्मा त्या मला संतोषित केल्याप्रमाणे होते. अर्जुना, गीतेच्या अर्थाचा आढावा अनुभव घेऊन जे शोधक ज्ञानी आहेत, ते जेथे ब्रह्मस्वरूपास पावतात, तीच योग्यता, तेच फल गीतेचे केवळ गायन पठन करण्याने वा वर्णन करण्याने ज्ञान त्यांनाही प्राप्त होते. गीतेचा पाठ करणाऱ्यास गीतेचा अर्थ जाणणाऱ्याप्रमाणेच ज्ञानप्राप्तीद्वारा फलप्राप्ती होते. कारण गीता माऊलीजवळ जाणते मूल व नेणते मूल असा भेद नाही. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोपी मुक्ता शुभाल्लोकान् प्राप्नो यात पुण्यकर्मणाम. जो श्रद्धाळवान आणि असूया न करणारा मनुष्य हा आमचा संवाद नुसता ऐकेलही तोही पापापासून मुक्त होईल.
पुण्यवानाच्या शुभलोकांना प्राप्त होईल. आणि परमार्थातील सर्व मार्गांची निंदा सोडून शुद्ध असल्याने जो गीतेच्या श्रवणावर श्रद्धा ठेवून राहतो, त्याच्या कानात गीतेची अक्षरे प्रविष्ट होतात न होतात तोच पातके सत्वर पळून जातात. जसा अरण्यात अग्नी एकदम सहज शिरला म्हणजे तेथील वनचरे व पशुपक्ष्यादिक वाट सापडेल त्या दिशास पळून जातात. अथवा उदयाचलावर सूर्य झळकल्यावर जसा आकाशात अंधार पार नाहीसा होतो, तसा गीतेचा गजर घोषकानरूपी महाद्वाराने अंतःकरणात गेल्यावर सृष्टीच्या आरंभापासूनची पापे नाही तशी होऊन जातात. अशा रीतीने पुढील जन्म परंपरात्मक वेली सर्व कुल पवित्र स्वच्छ होऊन ती केवळ पुण्यरूपच होते. याही पेक्षा त्याला अलोट फळ प्राप्त होते, कारण या गीतेची जितकी जितकी अक्षरे कर्णद्वाराने अंतःकरणात प्रवेश करतील तितके पूर्ण अश्वमेध केल्याचे पुण्य लाभते होतात. म्हणून गीतेच्या श्रवणाने पापे नाहीशी होऊन जातात व धर्माची वृद्धी होते व त्या योगाने शेवटी स्वर्गाचे राज्य ऐश्वर्य उपभोगायस मिळतेच मिळते. असा जो पुरुष तो माझ्या प्राप्तीस येण्यासाठी पहिला मुक्काम स्वर्गलोकी करतो, मग तेथे त्याला वाटेल तोपर्यंत भोग्य सुख भोगतो आणि नंतर मलाच येऊन मिळतो. हे धनंजया, ही गीता ऐकणारास व गीतेचे पाठपारायण करणारास महानंद स्वरूप जो मी, ते मद्रूप फल गीता ही त्याला प्राप्त करून देते. यावर बहुत काय बोलू. यास्तव या गोष्टी राहू दे, परंतु ज्या कारणाकरिता हा गीताशास्त्र विस्तार तुला सांगण्यास मी आरंभ केला आहे, ते तुझे काम झाले काय हे विचारू. कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयेकाग्रेण चेतसा कच्चिद ज्ञानसमूहा प्रनष्टते धनंजय. अर्थ, हे अर्जुना, हे मी सांगितलेले एकाग्र चित्ताने ऐकलेस का? हे धनंजया, तुझा अज्ञानामुळे झालेला अविवेक नाहीसा झाला का? तर अर्जुना, या गीताशास्त्रातील हा सिद्धांत एकाग्र चित्ताने ऐकलास का? तू ऐकल्यावर तो तुझ्या कानात पूर्णपणे ठसला आहे किंवा नाही हे सांग. आम्ही जसा व ज्या रीतीने हा शास्त्र सिद्धांत कानांच्या स्वाधीन केला, तसाच त्यांनी तुझ्या चित्तात आणून स्वाधीन केला आहे की नाही? अथवा मधल्यामध्येच लक्ष नसल्यामुळे सांडण्या लवडण्यावरही फुकट गेले की काय? किंवा तू अनादाराने चाल ढकल करून ते झुगारून दिलेस? जसे आम्ही ते तुला सांगितले तसेच जर तुझ्या अंतःकरणात त्यांनी पोचते केले असतील, तर जे मी तुला सांगतो आता विचारतो ते सत्वर सांग. अरे अर्जुना, स्वस्वरूपाच्या ज्ञानापासून मागे उत्पन्न झालेल्या मोहाने तुला भुलविलेले भ्रमात पाडले होते. तो मोह अजूनही शिल्लक आहे किंवा नाही? फार काय विचारित बसू. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अद्यापही काही पाप पुण्य पूर्वीप्रमाणे करता वा अकर्ता यापैकी काही स्वतः जाणता आहेस काय? एवढे सांग म्हणजे झाले. अर्जुन हा निजानंद ऐक्यरूपी रसाने पूर्ण विरघळून जाईल. देवांनी या प्रश्नाच्या निमित्ताने त्यास भेदबुद्धीच्या अवस्थेत आणला, कारण पार्थ पूर्ण ब्रह्मस्वरूप झाला. तरी पण आपले पुढील कार्यार्थ साधण्यासाठी म्हणून श्रीकृष्णनाथ त्याला कल्पित उपाधिकृत भेददशेची मर्यादा उल्लंघू देत नाहीत. एरवी सर्वज्ञ जो श्रीकृष्ण त्याला आपल्या उपदेशाचे करणे परिणाम सहज नव्हते काय? परंतु यावरील सांगितलेल्या कारणाकरिताच देवाने अर्जुनास प्रश्न केला. याप्रमाणे प्रश्न करून नसतेच बाधित झालेले अर्जुन पण आणून अर्जुन पूर्ण दशेस आला. त्याचे पूर्णपणे हे त्याच्याकडून देवांनी स्वतः बोलविले. मग क्षीरसागरात सोडून क्षीरसागरातून बाहेर निघून आकाशात पूर्णचंद्र आपल्या किरण समुदायाने युक्त होऊन क्षीरसमुद्राहून तत्वतः स्वरूपाने वेगळा न होता त्याचाच एक अंश असून जसा वेगळा झालेला असा दिसून येतो, तसा मी ब्रह्म आहे हे क्षणामध्ये विसरून मग सर्व जग ब्रह्मत्वाने भरून गेले आहे अशी स्थिती होते. नंतर हेही विसरून क्षणात ब्रह्मपणही आपोआप आपल्याच स्वरूपी विराम पावते. अशी त्याची कधी मी ब्रह्म आहे अशी स्थिती व्हावी व पुन्हा क्षणमात्रात ती स्थिती स्फूर्ती नाहीशी व्हावी. तो या देवाच्या प्रश्नामुळे मी अर्जुन आहे या नावाने मोठ्या कष्टाने देहाच्या सीमेवर म्हणजे देहभानावर उभा राहिला आला. मग थरथर कापणाऱ्या तळहाताने अंगावरील उभे राहिलेले रोमांच दडपून सर्व अंगावर आपल्या आलेले घामाचे बिंदू जिरवून प्राणवायूच्या क्षोभात्मक वाढण्याने डोलत असलेल्या अंगास अंगाचाच टेका देऊन व कंठ सद्गतीत झाला होता, तो हे सर्व विकार व हालचाल विसरून स्तब्ध राहिला. दोन्ही नेत्रांच्या कंठातून वाहत चाललेल्या प्रेमाश्रुधारा लोट त्यास आवरून मग पुसून टाकल्या. नाना प्रकारच्या उत्कंठाच्या भराने कंठात चीप दाटत होती. त्या उत्कंठा हृदयात दाबून व वाचा जी वितळली विस्कळीत झाली होती
ती सावरून प्राणक्षोभ झाला होता तोही सावरला आणि श्वासोच्छवासाची गती क्रमविरहित विपरीत झाली होती ती पूर्ववत जागच्या जागी नीट सावरून ली. श्लोक 73 अर्जुन उवाच नष्टो मोहं स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसंदेह करिष्ये वचनं तव. अन्वयार्थ हे श्रीकृष्णा, माझा मोह पार नाहीसा झाला. तुझ्या कृपेमुळे आत्मतत्वाविषयीची आठवण मिळवली. मी सर्व संदेहांना रहित होऊन आता राहिलो आहे. तुझे म्हणणे मी मानेन, म्हणजे तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी वागेन. मग अर्जुन म्हणाला की देवा, तुला मोह आहे असे अजून वाटते की काय, असे मोठ्या प्रेमाने विचारले तर तो मोह माझ्यापासून आपल्या कुटुंबासह ठावठिकाण अज्ञानसह वर्तमान सोडून गेला. सूर्याने डोळ्यांच्या अगदी जवळ येऊन अंधार दृष्टीस पडतो काय असे डोळ्याला विचारले तर विचारणे कोणत्या तरी गावी सरते होईल शोभेल काय. तसे हे श्रीकृष्णराया, तुम्ही आमच्या डोळ्यास प्रत्यक्ष दर्शन दिल्यावर तेच एक मोहनाशादी कोणत्याही कार्यास पुरेसे होणार नाही काय. तशात तुम्ही आईपेक्षाही अतिप्रेमाने जे इतर कोणत्याही प्रयासाने साधनाने दुसरे कोणापासूनही जाणता येणार नाही ते ज्ञान तोंड भरून विस्तारपूर्वक सांगता. आता माझ्या ठिकाणी मोह अद्याप आहे किंवा नाही असे आपण विचारता मी आपल्या स्वरूपाशी ऐक्य होऊन आज कृतकृत्य शोकविमुक्त कृतार्थ झालो आहे. काय माझी पूर्वीची स्थिती, मी अर्जुन आहे अशा अभिमानाने देहात्मतत्वभ्रांतीने मोहात गुंतलो होतो, तो आपल्या रूपाशी ऐक्य पाहून त्यामुळे पाशविमुक्त मुक्त झालो. म्हणून आता आपण पुसणे किंवा सांगणे या दोन्ही गोष्टी आपोआपच उर्वरित राहिल्या नाहीत. तुमच्या प्रसादाने प्राप्त झालेल्या आत्मबोध आणि आत्मविज्ञानामुळे मी आपल्या ठिकाणी त्या मोहाचे मूळ अज्ञान शिल्लक राहू देणार नाही. आता ज्या द्वैतामुळे अमुक एक क्रिया करणे अथवा अमुक एक क्रिया न करणे हे भाव उत्पन्न होत होते ते द्वैत मी सत्यत्वाने जाणत नसून या जगात सर्वत्र तुझ्याशिवाय दुसरे काहीही जाणत नाही. याविषयी माझ्या ठिकाणी आता संशयाचे काहीच उर्वरित राहिलेले नाही. खरोखर जेथे स्वरूपाने कर्म उरतच नाही ते ब्रह्मस्वरूप मी झालो आहे. तुझ्या कृपेच्या योगाने मला माझे आत्मस्वरूप प्राप्त होऊन आत्मस्वरूप संपत्तीमुळे माझे कर्तव्य समूळ निश्शेषतया नाहीसे झालेच. परंतु आता प्रभो, यावजीव पर्यंत तुमच्या आज्ञेशिवाय मला काहीही कर्तव्य करायचे असे उरले नाही. कारण पूर्वी जिज्ञासावस्थेत जी ब्रह्मवस्तू दृश्य नसून जिला दृश्य म्हणून पाहिले, पण विचारपूर्वक पाहिले तर त्याच्या ठिकाणचा दृश्य भावच नष्ट होतो. तसेच त्याला द्वितीयत्वाने पाहिले तर त्याचा उपाधिकृत द्वैतात्मक गुरुशिष्य भावच नाहीसा करते. असे जे ब्रह्म ते एकच असून सर्व देश व्यापून सर्व काळ अबाधित राहते, ज्याचा आपल्याशी आत्मतत्वाने संबंध आला असता संसार बंद नाहीसा होतो, ज्याच्या आशेनेच इतर सर्व आशा नाहीशा होतात व जे भेटले असता आपले आत्मस्वरूपाच्या ठिकाणी सहजच सर्व भेटते, ते तुम्ही माझी सद्गुरुमूर्ती आहात की जो एकत्व भावाला सहाय्य करते व जिच्याकरिता तिच्यावरून अद्वैत बोधाचेही उल्लंघन करावे लागते असे वाटते. हे कृष्णा, ज्याच्या कृपेने शिष्य आपल्या स्वरूपाने ब्रह्मस्वरूप झाला असता त्याची पाप पुण्यात्मक सर्व कर्मे कृत्याकृत्याचे प्रयोजनच नाहीसे केली असता अशा स्थितीत त्याने बोधानंतरही विधी किंकरत्व नसले तरीही बाधितानुवृत्तीने गुरूंच्या मनोगताप्रमाणे त्यांची निस्सीम सेवा करावी एवढेच त्याचे कर्तव्य उरते. गंगा समुद्राचा उपभोग घेण्यास गेली असता समुद्राची व तिची गाठ पडल्यावर ती जशी समुद्र रूपच होते, त्याप्रमाणे ज्यांनी आपल्या भक्तांना आत्मपदाचाच आपल्या शेलका वाटा दिला तो तू हे श्रीकृष्णा भेदरहित बुद्धीने व निर्निमित्त सेवा करण्यास योग्य असाच माझा सद्गुरू आहेस. तर मग हाच मला ब्रह्मरूपता देण्याचा माझ्यावर आपला उपकार आहे असे समज. कारण पूर्वी तुमच्या व माझ्या एकरूपतेच्या आड मिथ्या भेदाचे प्रतिबंध कवाड होते, ते तुम्ही नाहीसे करून उत्तम असे सेवासुख गोड करून मिळवून दिले. तर सर्व देवांचे राजे जे तुम्ही, ते मला जो आज्ञा कराल ती मी पाळीनच पाळीन. फार काय, पण वाटेल ते करण्याविषयी मला आज्ञा दिली तरीही ती मी पाळीन. हे अर्जुनाचे भाषण ऐकून त्यामुळे देव सुखाने अतिहर्षाने भुलून प्रेमाने नाचू लागले आणि म्हणाले की या विश्वाचे फळ साध्य जो मी, त्या मला अर्जुन हेच एक मनासारखे फळ लाभले आहे. पूर्ण कलेने युक्त असा आपला मुलगा जो चंद्र, त्याला पाहून क्षीरसागर आपली मर्यादा विसरतच नाही काय.
जे भरती येत नाही काय तर येते, असे संवादरूप बोलल्यावर हृदयस्थ खुणेने श्रीकृष्ण भगवान अर्जुन या दोघांचे लग्न लागलेले स्वरूप ऐक्यतेला पाहून संजयही आनंदाने तल्लीन झाला. त्यामुळे संजय म्हणतो की राजा धन्य आहे, देवांनी आपला मनोभाव अर्जुनाजवळ व्यक्त केला. अशा रीतीने प्रेमाचा गहिवर आल्यामुळे संजय धृतराष्ट्र राजास म्हणाला की हे राजन, केवढे आपले दोघांचे नशीब थोर आहे. श्री व्यासाकडून आपण अशा वेळी कसे रक्षले गेलो आहे, म्हणजे व्यासांनी आत्मज्ञान प्राप्त करून दिले, त्यामुळे अनर्थ परंपरेतून मुक्त झालो. ऐका, आज जगातील पदार्थ पाहण्याकरता लागणारे चर्मचक्षुही नाहीत. अशा स्थितीत तुम्हाला अतींद्रिय विषयक जी ज्ञानदृष्टी ती भोगण्याच्या व्यवहारात योग्य ते सहज आणले आहे. आणि माझ्याजवळ विचार केला तर रथ चालविण्याकरता जे घोडे लागतात त्या घोड्यांची परीक्षा करण्याकरिता म्हणून तुम्ही ज्या मला ठेवले त्या माझ्या आज कृष्ण व अर्जुन यांचा संवाद ऐकण्याचा लाभ झाला. त्यातही वेळ कोणती म्हणाल तर युद्धाचा आणीबाणीचा घोर प्रसंग सुरू झाला आहे व दोन्ही पक्षाकडील योद्धे आज आपण नष्टच झालो आहोत. अशा वीरश्रीने युद्धास तयार झालेले असून जय व अपजय कोणाचाही झाला तरी तो आपलाच आहे. एवढ्या युद्धासारख्या संकट समय माझ्यावर केवढा म्हणून महान अनुग्रह आहे की ज्यामुळे आज ब्रह्मानंद उघड उघड नित्याहूपणे आपल्याकडून भोगवीत आहे, आपल्यास उपभोग घ्यावयास सापडत आहे, असे हे संजय बोलला. परंतु दगडावर चंद्राचे किरण पडले तरी जसा त्याला पाझर फुटत नाही, तसा धृतराष्ट्र राजाच्या अंतःकरणावर मुळीच परिणाम द्रव झाला नाही, तर तो स्वस्थच बसला. अशी त्या धृतराष्ट्र राजाची स्थिती पाहून मग संजय त्या संवादविषयक बोलणे करीच ना. तरी पण तो सुखाचे भराने वेडा झाला असल्यामुळे तो तसाच पुढे बोलत राहिला. संजय ब्रह्मानंदाच्या भराने बोलून गेल्यामुळे तो धृतराष्ट्राला संवाद वृत्त सांगत होता. एरवी ते धृतराष्ट्र जोगे अर्थात ऐकण्याची राजाची योग्यता नाही असे तो निश्चयाने जाणतच होता. श्लोक 74. संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिमश्रोष्य मद्भूतं रोमहर्षणम्. अन्वयार्थ, याप्रमाणे मी वासुदेवाच्या आणि महात्म्या अर्जुनाच्या या आश्चर्यकारक अंगावर रोमांच उभे करणाऱ्या संवादाला ऐकले. मग संजय म्हणाला की हे धृतराष्ट्र राजा, तुझ्या भावाचा मुलगा जो अर्जुन तो असे बोलला ते ऐकून श्रीकृष्णास परमानंद झाला. राजा पूर्व समुद्र व पश्चिम समुद्र व या नाममात्राचाच काय तो वेगळेपणा आहे. बाकी उदकाच्या दृष्टीने ते दोन्ही समुद्रातील पाणी जसे एकच आहे, तसे श्रीकृष्ण व अर्जुन हे देहोपाधीच्या दृष्टीने भिन्न आहेत, परंतु त्यांच्यात झालेल्या संवादात तो भेद मुळीच उरला नाही. आरशापेक्षाही स्वच्छ असे दोन पदार्थ एकमेकासमोर ठेवल्यावर जसे एकमेकापण आपल्याला पाहतात, तसा देवासह अर्जुन आपल्याला देवाच्या स्वरूपात पाहू लागला व अर्जुनासह देव आपल्याला अर्जुनाच्या स्वरूपात पाहू लागले होते. तो देवाचा देव हा भक्ताकरिता विचार करून जो आपल्या स्वरूपात पाहत होता, तर एकीकडे अर्जुनही आपल्या स्वरूपात आपल्याला व देवाला अशा दोघांनाही पाहत होता. शिवाय द्वैतभाव असा मुळीच उरला नाही. म्हणून श्रीकृष्ण भगवान व अर्जुन दोघेही एकपणाने अद्वय बोधाने नांदत आहेत पहा. आता दोघांमधील भेद जर स्वरूपतः नाहीसा झाला तर दोघांची प्रश्नोत्तरे कशी घडतील, तर घडणारच नाहीत. किंवा तो भेदच जर वास्तवरूप सत्य राहत असेल तर संवादाचे सुख कसे मिळणार. कारण वस्तुतः भेद नसून आभास मात्र भेद असेल तरच कोणासही संवादात सौख्य लाभत असते. असे आभास मात्र द्वैतपणाचे चाललेले भाषण ऐकले असता बुद्धीतील द्वैत नाहीसे म्हणजे बाधित होते. असे ते श्रीकृष्ण भगवान व अर्जुन या दोघांचे भाषण मी ऐकले. दोन आरसे स्वच्छ करून समोरासमोर ठेवले असता कोण कोणाला पाहतो म्हणून कल्पना करावी, अथवा एका दिव्यासमोर दुसरा दिवा ठेवला असता कोणता प्रकाशक व कोणता प्रकाश्य आहे हे कोणी जाणावे, किंवा एका सूर्यासमोर दुसरा सूर्य उगवला असता अमुक एक प्रकाशक व अमुक एक प्रकाश्य असे कोण म्हणेल. या उपनिर्दिष्ट गोष्टींचा ठाम निश्चय करू गेल्यास तो निश्चय कुंठित होतो. तसा श्रीकृष्ण व अर्जुन
हे संवादाच्या भरात इतके ऐक्यास पावले की त्याचा विचार करू लागले असता तो जागच्या जागी बंद राहतो. दोन नद्यांचे प्रवाह मिळत असताना ते दोहांना मिळण्याचे थांबवून बाजूस करण्याकरिता जर मीठ मध्ये उभे राहिले तर त्यामधल्या मिठाचे एका क्षणात जसे पाणी होईल तसे श्रीकृष्ण व अर्जुन यांचे संवादात्मक भाषण झाले. ते ऐकून ध्यानात धरताना माझीही तशाच प्रकारची स्थिती झाली. इतके संजय काहीसे म्हणतो न म्हणतो तोच अष्टसात्विक भावांनी त्याचा संजयपणाचा आठव हिरावून कोठे नेला ते कळेना. अंगावर जो जो रोमांच उभे राहत होते तो तो शरीरात संकोचित होत होते. सुरकुत्या पडल्या, स्तब्धपणा आला, घाम सुटला. त्यास जिंकून त्याहीपेक्षा एकटा कंप विशेष वाढत होता. अद्वयानंदाच्या स्पर्शाने भराने दृष्टी ब्रह्मानंदमय जलमय झाली. ते अश्रू नव्हते तर डोळ्यांना जणू काय प्रेमाचे पाझरच फुटले आहेत. त्यांच्या पोटात काय मावेनासे झाले होते कोणास ठाऊक. कंठात काय अडकत होते, कंठ का दाटून आला हे माहीत नाही, पण हुंदक्यामुळे श्वासोच्छ्वासाच्या वासामुळे तोंडातून वाणीचे शब्द बाहेर पडण्याचे शब्द बंद पडले होते. फार काय सांगावे. अष्टसात्विक भावांच्या योगाने संजयाची अतिशय बोबडी वळली आणि श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवाद सुखाचा संजय हा जणू चव्हाटात झाला आहे. त्या सुखाची अशी जात आहे की त्याच्या योगाने आपोआपच शांती धरते, म्हणजे त्याचे भरते आपण होऊन ओसरते. म्हणून संजय पुढे सहजच पुन्हा देहभानावर आला. ओसरत स्थिरावत असलेल्या आनंदाने संजय म्हणतो की महाराज, उपनिषदांनाही जे गुह्य ठाऊक नाही ते श्री व्यासांच्या प्रसादाने मी ऐकले. ती गुह्य गोष्ट आज ऐकण्याबरोबर ब्रह्मभावाची मिठी पडली, ऐक्य झाले. मी व तू या भावासह वर्तमान अज्ञानदृष्टी पूर्णतया मावळून बाधित होऊन गेली. हे सर्वच योग उपाय ज्या ठिकाणी येऊन मिळणारे मार्ग आहेत, असा जो श्रीकृष्ण भगवान त्याचे वाक्य श्री व्यासांच्या कृपेने मला सवंग सुलभ झाले आहे. अहो, अर्जुनाच्या निमित्ताने भगवान श्रीकृष्णच आपणच दुसरे अर्जुन रूप जसे असे होऊनच आपल्याला उद्देशून जे बोलले महाराज, ते बोलणे ऐकण्यासाठी माझे कान अधिकारास पात्र झाले तर श्री गुरूंच्या स्वतंत्र अद्भुत सामर्थ्याचे मी काय वर्णन करू. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी अर्थ 1614 श्लोक 76. राजन संस्मृत्य संवादमिममद्भुतम् केशवार्जुनयो पुण्यम हृषामीचे मुहुर्मुहुः. अन्वयार्थ संजय धृतराष्ट्रास उद्देशून म्हणतो, हे राजा धृतराष्ट्रा, कृष्ण व अर्जुन यांच्या या अद्भुत व पुण्यप्रद संवादाला पुन्हा पुन्हा आठवून मी पुन्हा पुन्हा आनंदित होतो. ज्याप्रमाणे रत्नांची प्रभा रत्नाच्या आकार विशेषात्मक मूळ रूपाला झाकीत येते, त्याप्रमाणे संजय धृतराष्ट्राला हे बोलत असता तो आश्चर्यचकित झाला. त्यामुळे त्याचा संजयपणाचा आठवही मोडला व आपल्या स्वरूपातच लीन होऊन राहिला. पण हिमालय पर्वतावरील सरोवरे चंद्रोदय होताच गाठून ती जशी स्फटिक मण्यासारखी घट्ट स्वच्छ झालेली दिसतात, नंतर मग सूर्योदय झाला म्हणजे विरघळून त्यांना पुन्हा पूर्वीप्रमाणे द्रवत्व येते, त्याप्रमाणे संजय पुन्हा देहभानावर आल्यावर श्रीकृष्ण अर्जुनाचा तो संवाद आठवून चित्तात आणि व पुन्हा त्याच सुखात निमग्न होत होता. देह विस्मृतीची स्थिती होत होती. तच्च संस्मृत्यं संस्मृत्य रूपमत्यद्भुत हरेः विस्मयो मे महान राजन हृष्यामी च पुन्हा पुन्हा. आणि हे धृतराष्ट्रा, ते हरीचे अतिशय अद्भुत रूप पुन्हा पुन्हा आठवून मला मोठा विस्मय वाटतो आणि वारंवार मी हृष्ट संतुष्ट होतो. मग त्या आनंदाच्या भरात उभा राहून संजय धृतराष्ट्रास म्हणाला की हे राजा, श्री हरीच्या विश्वरूपाला पाहूनही तुला आनंद न होता तू स्वस्थ कसे बसू शकतोस? जे विश्वरूप न पाहताही दिसते, जे नाहीपणाने नाही म्हटले तरी त्यांचे अस्तित्व आहे व जे विसरू म्हटले तरी ते आठवते, आता कसे चुकू? श्री हरीचे विश्वरूप पाहून त्याविषयी काय हा चमत्कार असे म्हणण्यास देखील अवकाश उरला नाही. तो विश्वरूपाच्या आनंदाचा महापूर माझेपणाच्या आठवासह वाहून घेऊन जात आहे. या प्रकारे करून श्रीकृष्ण अर्जुन संवादरूपी संगमात स्नान करून संजयाने अहंतेला तिलांजली देऊन तिचा संबंध तोडला आहे. त्या न सावरणाऱ्या आनंदात मोठा दीर्घ श्वासोच्छ्वास टाकून अलौकिक गहिवाराने कंठ सद्गतीत होऊन हे श्रीकृष्णा असे वारंवार म्हणू लागला. ही संजयाची अष्टसात्विक भावाची अवस्था पाहून त्यातील कोणत्याही गोष्टीचा गंध वा परिणाम धृतराष्ट्र राजास कधीच ज्ञात नव्हता. मग त्या आनंदाची काहीशी कल्पना तरी राजास कशी येणार?
तो काही कल्पना करणार. इतक्यात संजयाने आपल्याला झालेला तो सुखाचा लाभ, तो अष्टसात्विक भावाचा पुंज आपलेच ठिकाणी दाबून स्थिर करून पुन्हा देहभानावर आला. त्यावेळी धृतराष्ट्र राजा त्यास म्हणतो, संजया, माझा वेळ जावा म्हणून तो घालविण्यासाठी तुला व्यासांनी इथे बसविले असून त्या युद्धापैकी काही एक गोष्ट न सांगता ती बाजूस सारून हा तू काय प्रकार मांडला आहेस? त्या व्यासमुनीने तुला येथे कोणत्या उद्देशाने बसविले आणि मध्येच प्रसंग नसता ही भलती भाषणे का देतोस? या धृतराष्ट्राच्या बोलण्याचा चमत्कार वाटून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, रानात रानटी मनुष्यास एखादे मोठे महालात नेले असता त्याला जशा दाही दिशा उदास वाटतात किंवा उजाडले असतानाही जशा निशाचरास रात्र होते, ज्या गोष्टीचे महत्त्व माहीत नसते त्याला ती गोष्ट भयंकर किंवा विपरीत वाटत असते, म्हणून त्या चांगल्या गोष्टीस तो वाईट किंवा अप्रसंग म्हणणारच त्यात नवलते काय? ते तसे पाहिले तर योग्यच होय. मग धृतराष्ट्र राजा म्हणाला की, ऐक बा संजया, सध्या जे युद्ध सुरू झाले आहे ते शेवटी कोणाला जय देईल? सहज विचार करून पाहिले तर बहुतेक, विशेष करून आमची अशी मनोकल्पना आहे की दुर्योधनाचाच प्रताप नेहमी जास्ती असतो आणि पांडवाच्या मानाने पाहिले असता या दुर्योधनाचे सैन्य ही दीडीने जास्त आहे, म्हणून ते सैन्य खरोखर निश्चयाने जय मिळवून आणील ना? आम्हाला तर असे वाटते. मग तुझे भविष्य कसे काय असेल ते सांग. ते आम्हास कळत नाही. तर संजया, तुझे भविष्य भाकीत जसे असेल तसे सांग. श्लोक 78. यत्र योगेश्वरा कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे मोक्षसंन्यासयोगो नाम अष्टोदशाध्यायः. श्लोक 78. अन्वयार्थ. ज्या पक्षामध्ये योगेश्वर कृष्ण आहे, ज्या पक्षामध्ये धनुर्धर पार्थ आहे, तेथे त्या पक्षामध्ये संपत्ती, विजय, ऐश्वर्य आणि नित्य न्याय आहेत, अशी माझी दृढ भावना आहे. हे राजाचे भाषण ऐकून संजय म्हणाला की, महाराज, त्यांचे परस्पराचे काय होईल? त्या दोघांपैकी कोणाला जय येईल हे मी जाणत नाही, परंतु जेथे आयुष्य आहे तेथे जगणे आहे हे खासच आहे. चंद्र तेथे चांदणे असणारच, शंकर तेथे पार्वती असणार, संत तेथे सारासार विचार असणार, या गोष्टी जशा निश्चित असावयाच्याच. किंवा राजा तेथे सैन्य, सौजन्य तेथे मैत्री संबंध, अग्नी तेथे दाहकतेचे सामर्थ्य हे असावयाचेच, दया तेथे धर्म, धर्म तेथे सुखप्राप्ती व जेथे सुख तेथे पुरुषोत्तम, या गोष्टी जशा असावयाच्याच. वसंत तेथे वनश्री, वनश्री तेथे फूल आणि फूल तेथे भ्रमराचे समुदाय असणारच. गुरु तेथे ज्ञान, जेथे ज्ञान तेथे आत्मदर्शन आणि जेथे आत्मसाक्षात्कारात्मक दर्शन तेथे समाधानी असावयाचेच. भाग्य तेथे विलास, सौख्य तेथे उल्हास, प्रसन्नता असावयाचीच. जेथे सूर्य तेथे प्रकाश हा असावयाचाच. त्याप्रमाणे सर्व पुरुषार्थ, अर्थ, धर्म, काम व मोक्ष ज्या स्वामीच्या योगाने सनात झाले आहेत, तो भगवान श्रीकृष्णराव जेथे आहे तेथे लक्ष्मी असावयाचीच. आणि ज्याच्याजवळ आपल्या पतीसह ती जगन्माता लक्ष्मी आहे, त्याच्याजवळ जगदंबेच्या दासी आणि मादिक अष्टसिद्धी याही असणार नाहीत काय? आपल्या अंगाने विजय स्वरूप जो श्रीकृष्ण, तो ज्या पक्षाकडे स्वतः उभा राहिलेला आहे त्या पक्षाला जय शीघ्रतेने मिळवायचाच. तसाच अर्जुन स्वतःही विजय नावाने प्रख्यात आहे आणि विजय स्वरूप श्रीकृष्णनाथ भगवान हा देखील जिकडे आहे तिकडेच लक्ष्मीही असणार व जेथे लक्ष्मी सहदेव आहे तिकडे खास जय ठेवलेलाच आहे, असे पक्के समज. ज्या भक्ताला अर्जुनाला श्रीकृष्ण भगवान व लक्ष्मी ही बाप व आई असता त्याच्या देशातील झाडांनी कल्पतरूला पैजेने का जिंकू नये? त्या देशातील सर्व दगड चिंतामणी का होऊ नयेत व तेथील जमिनीला सुवर्णत्व का येऊ नये? त्यांच्या गावच्या नद्या मृताने भरून का वाहू नयेत? तर वाहतीलच. राजा, याचा तू विचार कर की त्यात नवलते काय? तोंडातून निघणारे जे स्वैर, भलतेही शब्द त्यांना खुशाल वेद वाक्य म्हणता येईल. मग वेद असं असताना ते भक्त सच्चिदानंद स्वरूप का न व्हावेत? अवश्य व्हावेत, नव्हे आहेतच. म्हणून स्वर्ग व मोक्ष ही दोन्ही पदे ज्याच्या अंकित स्वाधीन आहेत, असा श्रीकृष्ण भगवान व कमला लक्ष्मी ही ज्याला बाप व आई प्राप्त झाली आहेत, म्हणून ज्या पक्षाकडे लक्ष्मीपती श्रीकृष्ण भगवान उभे आहेत
तेथे सर्व सिद्धी मूर्तिमंत असावयाच्याच, याशिवाय मी दुसरे काही जाणत नाही. आता सर्व जीवांना अर्जुनाचा उपयोग अधिक आहे असे संजय सांगतो. आणि समुद्रापासून उत्पन्न होणारा जो मेघ तो विशेष उपयोगाच्या दृष्टीने समुद्राहून अधिक चांगला आहे, तसे उपयुक्ततेच्या दृष्टीने श्रीकृष्णापेक्षा पार्थाचा आज विशेष संबंध व उपयोग आहे. लोखंडाला सुवर्णत्वाची दीक्षा स्वरूप देणारा परीस हा गुरु आहे खरा, परंतु जगाला पोसणारा व्यवहार तेच सोनेच जाणते. म्हणजे व्यवहारात सोन्याचाच विशेष उपयोग होतो, त्याचीच योग्यता उपयुक्तता विशेष मानली जाते. या उदाहरणाने गुरुत्वाला उणेपणा येतो असे कदाचित कोणी म्हणेल, पण तसे कोणी म्हणू नये. कारण अग्नी आपलाच प्रकाश दिव्याच्या रूपाने प्रकाशित करतो. म्हणजे दीपाची प्रशंसा केली असता ती जशी अग्नीचीच होते, तशी देवाच्याच प्रसाद सामर्थ्याने पार्थ समर्थ झाला तरी पण अर्जुन देवाहूनही विशेष सामर्थ्यवान आहे, अशी पार्थाचीच वर केलेली स्तुती देवाला पुष्कळ प्रकारे करून आवडते, असे या स्तुतीचे विशेष गौरव आहे. आणि पुत्राकडून मी सर्व गुणात जिंकला जावा अशी बापाची जी इच्छा असते ती श्रीकृष्णाची इच्छा परिपूर्ण सफल आहे. राजा फार तर काय सांगावे, अशा प्रकारच्या कृष्ण कृपेने युक्त जो पार्थ तो जाणून बुजून निश्चयाने ज्या बाजूला आहे, हे राजा तोच विजयाचे ठिकाण आहे. याविषयी तुला काय संशय आहे? तेथे त्या पक्षाकडे तर विजय न होईल, तर विजयाचे विजयपणाच व्यर्थ होईल. याकरिता जेथे लक्ष्मी तेथे तिचा पती भगवान श्रीकृष्ण व जेथे पंडुपुत्र अर्जुन हे तीन आहेत तेथे विजय आहे व सर्व गोष्टींची भरभराटही तेथेच आहे. जर श्री व्यासांच्या बोलण्यावर तुमचा भरवसा असेल तर मी जे आता बोललो हे माझे बोलणे अटळ आहे असे समजा. जेथे तो लक्ष्मी सहित श्रीकृष्ण आहे व जेथे भक्त कदंब अर्जुन हे आहेत तेथे सहजच सुखाचा आणि कल्याणाचा लाभ आहे. या माझ्या बोलण्यात जर अन्यथा होईल तर मी व्यासांचा शिष्य म्हणून म्हणविणारच नाही, असे हात उभारून मोठ्याने गर्जना करून संजय बोलला. याप्रमाणे सर्व भारताचा सारांश संजयाने गीतेच्या 18व्या अध्यायातील एका शेवटच्या श्लोकात आणून कुरुनायक जो धृतराष्ट्र राजा त्याचे हातात दिला. अग्नी किती मोठा आहे हे कळत नाही, परंतु तो वातीच्या टोकावर ठेवून त्याच्या उजेडाने सूर्य मावळल्यावर त्याची अनुपस्थिती भरून काढण्यासाठी अंधाराच्या निवारणार्थ तो आणावा. त्याप्रमाणे वेद अनंत असून त्याचे सार आणि म्हणून व्यासांनी 1.25 भारत केले व त्या भारताचा सारांश गीतेच्या 700 श्लोकात आणला. त्याही 700 श्लोकातील हा शेवटचा श्लोक सर्व गीतेचा सारभूत असून तो व्यास शिष्य जो संजय त्याचा पूर्ण उद्धार आहे. या एकाच श्लोकावर जो विश्वास ठेवून त्याचे चिंतन करीत राहील त्याचे अज्ञानाचे मूळ जिंकून टाकले असे होईल. असे गीतेचे 700 श्लोक जणू गीतेची पदे पावले असून गीतेला आपल्या खांद्यावर वागवित आहेत, किंवा ही पदे नसून ही श्लोक म्हणजे ही गीता काशीची अमृत वृष्टीच आहे असे म्हणावे की काय? किंवा हे श्लोक नव्हे तर आत्मराजाची सभा जी गीता त्या गीतारूप सभेचे हे 700 श्लोक रूपी जणू खांबच आहेत. असे हे श्लोक माझ्या प्रत्ययास येतात. किंवा गीता ही सप्तशतीच्या मंत्रांनी प्रतिपादन करण्यास उचित अशी साक्षात भगवती देवीच आहे. या देवीने मोहरूपी महिषासुरास मारून त्याच्या नाशाने ही आनंदाप्राप्त पावली आहे. म्हणून या गीतारूप देवीचा जो काया वाचा मने करून सेवक आहे त्यास ही गीता स्वानंदरूपी साम्राज्यपटाचा सार्वभौम राजाच करील. किंवा अविद्यारूपी जो अंधकार त्याच्यावर चाल करून त्याचा नाश करून सूर्यालाही प्रतिज्ञाने जिंकणारे असे हे 700 श्लोक श्रीकृष्णाने गीतेच्या रूपाने प्रकाशित आहेत. किंवा संसार मार्गाने चालताना श्रमलेल्यांना सिनलेल्यांना त्यांचा श्रम परिहार होऊन विसावा घेण्याकरिता 700 श्लोकांच्या अक्षररूपी द्राक्षांच्या विलीच असून त्या विलीला गीता ही मांडव झाली आहे व त्यावर त्या विली पसरलेल्या आहेत. भाग्यवान संतरूपी भ्रमरांनी मकरंद सेवन करून ज्या 700 श्लोकांना कमळ रूप आणले आहे, अशा श्लोक कमळांनी युक्त अशा श्रीकृष्ण सौम्यक किंवा श्रीकृष्णाच्या मुखरूपी सरोवरात गीता ही भरास आलेली आहे. किंवा हे श्लोक नव्हेत म्हणजे मला तर यासंबंधी निराळीच कल्पना येते. हे श्लोक गीतेचा महिमा वर्णन करणारे जणू काय 700 स्तुतीपाठकच आहेत. किंवा गीतारूप शहराला भोवतालून 700 श्लोकांचा सुंदर कोटच आहे. म्हणून सर्व शास्त्रे गीतारूप शहरात वास्तव्य करून राहण्यासाठी आले आहेत. किंवा गीता ही आपला पती जो आत्मा त्याला प्रेमाने आलिंगन देण्याकरता आले असता तिने पसरलेले श्लोकरूपी बाहूच नव्हेत काय असे वाटते.
किंवा गीतारूपी कमलाचा गंध घेणारे हे श्लोक म्हणजे जणू भ्रमरच आहेत, अथवा हे श्लोक गीतारूपी सागरावरील लाटाच आहेत, किंवा श्रीहरीच्या गीतारूपी रथात जुंपलेले जणू हे घोडेच आहेत, किंवा नरावतार अर्जुनरूपी सिंहस्थ पर्वणी आल्यामुळे गीता ही गंगा असून हिच्याठायी सर्व श्लोकरूपी तीर्थांचा समुदाय मिळावयास आलेला आहे. किंवा ह्या श्लोकांच्या पंक्ती नव्हे तर चित्ताला अचिंत्य जे ब्रह्म त्याची प्राप्ती करून देणारे जणू चिंतामणीच आहेत, अथवा कल्पनातीत जे ब्रह्म ते प्राप्त करून देणारे हे श्लोकरूपी कल्पतरूच लावलेले आहेत. असे हे 700 श्लोक आहेत व ते एकापेक्षा एक वरचढ असे अर्थपूर्ण आहेत. तर यात लहान मोठे अशा वेगळेपणाने निवड करून कोणत्या श्लोकाचे निराळे वर्णन करावे कामधेनूच्या दृष्टीने पाहिले तर ही नवीन, ही लहान आहे किंवा ही आटलेली आहे, या गोष्टी जशा अशा करतातच येत नाहीत. दिव्यामध्ये अगोदरचा व मागचा असा भेद कसला, व सूर्याकडे पाहिले म्हणजे धाकटा किंवा वडील कोणताही समजत नाही. अमृत समुद्राला खोल किंवा उथळ असा हा भेद कसला, कारण सर्वांची फळे एकच आहेत. याप्रमाणे गीतेच्या 700 श्लोकात हा पहिला उत्कृष्ट व हा शेवटचा असे म्हणता येत नाही. पहा की पारिजातकाच्या पुष्पात नवी, ताजी व जुनी शिळी असा भेद करता येईल काय? आणि श्लोकात तात्पर्य दृष्टीने कमी जास्तपणा असा नाहीच. याविषयी खरोखर काय समर्थन करावयास पाहिजे? या गीताशास्त्रामध्ये सांगणारा श्रीकृष्ण व सांगितलेले गीताशास्त्र या दोघात भेद करण्यास मुळीही अवकाश नाही. कारण या गीताशास्त्रात एक श्रीकृष्ण वाच्य व वाचक या गोष्टी प्रसिद्ध व सर्वांना ठाऊकही आहेत. या गीतेत अर्थापासून जे फल मिळते तेच गीतेच्या पाठ करण्यानेही निसंशय मिळते. जसे अर्थज्ञान व पठन फलदृष्ट्या एकाच योग्यतेचे आहे, तसे वाच्य व वाचक यांचे ऐक्यही सिद्ध करणारे हे गीताशास्त्र आहे. म्हणून मला आता या गीतेविषयी जास्त समर्थन करण्यास काही विषयच उरला नाही, कारण गीता ही साक्षात भगवंताचीच शब्दमय सुंदर सुशोभित मूर्ती आहे असे समजा. इतर शास्त्रांचे वाचन करून त्या विषयांचे अर्थज्ञानरूपी फल प्राप्त झाले म्हणजे ते शास्त्र आपण स्वतः नाही शिवते, तसे हे गीताशास्त्र नाही, तर हे ओतप्रोत सगळे परब्रह्म स्वरूपच आहे. देवाचे दयालुत्व काय सांगावे. अर्जुनाचे निमित्त करून सर्व जगावर कृपा करण्याकरिता श्रीकृष्णाने दुर्लभ असा ब्रह्मानंद गीतेत असा कसा प्रकट व सुलभ करून ठेवला आहे. जसा पूर्ण कलायुक्त चंद्रचकोराच्या निमित्ताने प्रकाशित होऊन त्याने तापलेल्या तिन्ही लोकास शांत केले, अथवा गौतमाच्या निमित्ताने कळी काळ रूपी तापाने तापलेल्या पीडित झालेल्या जीवांच्या दोषांची निवृत्ती करण्याच्या उद्देशाने श्री शंकरांनी गंगेचा ओघ या मृत्यूलोकी जसा पाठवून दिला, त्याप्रमाणे पार्थरूपी वत्साचे निमित्त करून श्रीकृष्णरूपी गायीने हे गीतारूपी दुपते सर्व जगाला पुरेल एवढे दिले. या गीतारूपी गंगेत तुम्ही जीवाभावाने स्नान कराल तर हेच म्हणजे गीतारूप म्हणजे ब्रह्मरूपच तुम्ही व्हाल, अथवा नित्यपाठ करण्याच्या रूपाने नुसती जीभच ओलीत कराल तरीही गीतारूपच व्हाल. परिसाचे सामर्थ्य असे आहे की त्याने लोखंडाचे एका बाजू स्पर्श केला असता सर्व लोखंडाच्या इतर सर्व भागाचे आपोआप सुवर्णच होते. तशी गीता पाठरूपी वाटीतील एक श्लोकाचे पद मुखाला लावतो न लावतो तोच ब्रह्मत्वाची पुष्टी तुमच्या अंगात येईल. अथवा गीतापाठ करण्याविषयी तोंड वाकडे करून जर नुसते कुशीवर पडून राहाल, गीतापाठ करणाऱ्याच्या मुखातील नुसते अक्षरे तुमच्या कानात जरी पडली तरी तोच हिशोब होतो, म्हणजे त्यांचेही फल मोक्षच मिळतो. कारण जसा समर्थदाता कोणालाही नाही म्हणून विनमुख लावितच नाही, तसे गीतेचे औदार्यच असे आहे की जी आपल्या श्रवणाने, पठणाने व अर्थज्ञानाने मोक्षाशिवाय अलीकडील कमी दर्जाचे दुसरे फळच देत नाही. म्हणून सुज्ञ पुरुषांच्या समागमाने एका गीतेचे सेवन करावे, या वाचून इतर शास्त्रांचे सेवन करून काय करावायचे. व्यासांचे ऐश्वर्य सांगतात आणि श्रीकृष्ण व अर्जुन यांनी आकाशात जे नुसते मोकळे संभाषण केले ते श्री व्यासांनी तळ हातात घेता येईल इतके सुलभ केले. जेव्हा आई मुलाला प्रेमाने जीव घालण्यास बसते तेव्हा त्या मुलाला जसे गिळता येईल तसे लहान गाज करते, किंवा अफाट जी वायू तो आपल्याला हवा तेव्हा घेता यावा म्हणून शहाणीने जशी पंख्याची योजना करून त्याला आपल्या अधीन केले, तसे शब्दाने जे कळवायचे नाही ते अनुष्टुप छंदात तयार करून श्री शूद्र आदी करून सर्वांच्या बुद्धीला ते कळेल इतके सुलभ करून ठेवले. स्वाती नक्षत्राच्या पाण्यापासून जर मोती उत्पन्न झाली नसती तर
ती सुंदर स्त्रियांच्या अंगावर कुठून शोभिवंत झाली असती. नाद ब्रह्म जर वाद्यात आले नसते तर नाद आपल्या कानांना कसा कळला असता. फुले जर सुगंधयुक्त झाली नसती तर तो सुवास नाकाने कसा घेता आला असता. गोडी जर पक्वान्ने झाली नसती तर ती जिभेला कशी घेता आली असती. आरसा जर नसता तर डोळ्याला आपले रूप कसे पाहता आले असते. आश्रय विषयरहित स्वरूपभूत द्रष्टा जो श्रीगुरु तो जर दृश्यपंथात प्रविष्ट झाला नसता, म्हणजे कल्पित दृश्याभावास प्राप्त झाला नसता, तर तो उपासकांच्या उपासनेने कसा स्वाधीन झाला असता. तसे अगणित अनंत जे ब्रह्म ते गीतेच्या 700 श्लोकांच्या मर्यादित रूपाने जर प्रकट झाले नसते तर ते ब्रह्म कोणाला तरी प्राप्त होऊ शकले असते काय. मेघ हा समुद्राचेच पाणी धारण करून वृष्टी करतो, तरी सर्व लोक पाण्याकरिता समुद्राकडे न जाता मेघाकडेच दृष्टी देतात, कारण मेघाच्या पाण्याचाच सर्वांस उपयोग होतो. समुद्र हा अमर्याद असला तरी त्याचा अन्नपानादी व्यवहाराला कोणासही काही एक उपयोग होत नाही. म्हणून जे ब्रह्मवाणीला देखील प्राप्त होत नाही ते जर हे उत्तम 700 श्लोकात्मक रूप धारण करून होते ना, तर ते कानाने ऐकावायला किंवा मुखाने तरी वर्णन करावायला येईल असे का झाले असते. याकरिता श्रीकृष्णाच्या संभाषणाला श्लोक रचना करून गीता ग्रंथाचा आकार दिला, असा हा सर्व जगतावर श्री व्यासांचा मोठा उपकार झाला आहे. त्या व्यासांच्या गीतेवर आपण व्याख्यान केल्याबद्दल महाराज परिहार देतात. आणि आता तोच हा गीता ग्रंथ होय, तो मी व्यासांची पदे पाहता पाहता शुद्ध मराठी भाषेच्या द्वारा ऐकण्याच्या मार्गास आणला आहे. ज्या गीतार्थाचे यथार्थ वर्णन करण्यासाठी व्यासादिकांचे देखील ज्ञाने साशंक होऊन वावरतात, त्या गीतेचा मी एक गरीब अल्पमतीने व्याख्यान करीत आहे. तरी पण गीतारूपी ईश्वर श्री शंकर हा अत्यंत भोळा आहे, म्हणून तो जरी व्यासांच्या भाषणरूपी पुष्पमाला धारण करीतो, तरी माझ्या मराठी ओव्यारूपी दुर्वांकुरासह ही नाही म्हणत नाही हे निश्चितच. आणि समुद्राचे काठाला हत्तीचे समुदाय पाणी पिण्यास येतात, तेथे त्यांना तेवढी परवानगी आहे. तेथे चिलटाना तो क्षीरसमुद्र येऊ नको म्हणून माघारी लावतो काय. नुकतेच पंख फुटलेल्या पाखराला जरी उडता आले नाही तरी ते आकाशातच राहते व सर्व गगनाचे त्वरेने आक्रमण करणारा गरुडही ते आकाशातच राहतो. राजहंसाचे मंद चालणे गती सर्व जगात उत्तम ठरले असेल म्हणून इतर दुसऱ्या कोणी पृथ्वीवर चालूच नाही की काय. महाराज कलशास आपल्या पोकळीप्रमाणे पुष्कळ साठवण असल्यामुळे त्यास पुष्कळ पाणी घेता येते, पण चूळ लहान असले तरी तिच्या पोकळीच्या मानाने तीत पाणी भरून निघत राहत नाही काय. मशालीचा आकार मोठा असतो त्यामुळे तो पुष्कळ प्रकाशास धारण करतो, आणि वात जरी लहान असले तरी तिच्या मानाने तीही प्रकाशास धारण करतेच की नाही. महाराज समुद्राच्या विस्ताराप्रमाणे त्या मानाने आकाशाचे मोठे प्रतिबिंब पडले दिसते व ते डबक्यातही डबक्याचेच मानाने त्याच्या एवढे आकाश प्रतिबिंब पडतेस. त्याप्रमाणे व्यासादिकांच्या विशाल बुद्धीने या ग्रंथाविषयी विचार करावा, मग आम्ही आमच्या अल्पबुद्धीप्रमाणे ग्रंथ विवरण करावे. ही गोष्ट युक्तीला खरोखर जुळत नाही काय. ज्या समुद्रामध्ये मंदराचलासारखी मोठमोठी जलचरे संचार करतात, त्यांचे वैभव पाहून शफरसंज्ञक लहान लहान माशांनी तेथे पोहोच नये की काय. अरुण हा सूर्याच्या अंगाजवळ असतो म्हणून तो सूर्यास पाहतो, मग पृथ्वीवरील जी लहान मुंगी आहे ती सूर्यास पाहत नाही की काय. यास्तव आम्ही प्राकृत जनांनी गीता आपल्या मराठी भाषेत वर्णन करून आणली, तरी ही गोष्ट अयोग्य आहे असे म्हणण्याचे मुळीच कारण नाही. आणि बाप पुढे चालला असता त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून त्याच मार्गाने लहान बालक चालू लागले, तर शेवटी ज्या स्थानाला बाप गेला त्याच स्थानाला ते बालक पोहोचू शकणार नाही की काय. तसा मी व्यासांचा माग घेत घेत आणि भाष्यकारांना श्री शंकराचार्यांना वाट विचारित चाललो असता मी स्वतः जरी अयोग्य असलो तरी तेथे व्यास ज्या गीतार्थाच्या ठिकाणी गेले त्या ठिकाणाला प्राप्त न होता कोठे जाईल. आणि ज्याच्या परमेश्वराच्या कृपेने पृथ्वी स्थावर जंगमात्मक विश्वाला कंटाळत नाही व ज्याच्या परमेश्वराच्या अमृताने चंद्र सर्व जगाच्या तापाची निवृत्ती करून शांत करतो, ज्याच्या परमेश्वराच्या अंगच्या तेजाने सूर्याला तेज प्राप्त झाले आहे म्हणून तो सर्व जगाच्या अंधारापासून प्राप्त होणारे संकट दूर करतो, ज्याच्या परमेश्वराच्या सत्तेने समुद्राला उदक मिळाले आहे व पाण्याला माधुर्य लाभले आहे व माधुर्याला सौंदर्य प्राप्त झाले आहे, ज्याच्या परमेश्वराच्या सत्तेने
वाऱ्याला गतिरूप बल आहे, ज्याच्यामुळे आकाशाला विस्तार आहे व ज्याच्यामुळे ज्ञानाला उज्ज्वल सार्वभौमत्व प्राप्त झाले आहे, ज्याच्या सत्तेने वेद चांगले हितोपदेश बोलतो, ज्याच्यामुळे सुखाला आनंदितपणा आहे, हे राहू द्या. ज्याच्या सत्ता स्फूर्तीच्या योगाने सर्व विश्व हे रूपवान असे झाले आहे, तो सर्वांवर उपकार करणारा समर्थ सद्गुरू श्री निवृत्तनाथ माझ्या अंतःकरणातही प्रवेश करून वागत आहे. तेव्हा आता ऐती तयार जी गीता, ती गीता मी जगतात मराठी भाषेच्या द्वारा सांगण्यास समर्थ झालो आहे. यात ऐश्वर्यास अवकाशच कुठे आहे. श्री गुरूंच्या नावाने डोंगरावर मातीची द्रोणाचार्याची मूर्ती स्थापन करून त्यांची सेवा करून त्यांच्यापासून जो धनुर्वेद शिकला, तो एकलव्य कोळ्याने आपल्या विद्येच्या सामर्थ्याविषयीची कीर्ती स्त्री जगतात सर्वमान्य करून घेतली. चंदनाच्या आसपासची सर्व झाडे चंदनाच्या अंगच्या सुगंधाने चंदनाच्या जोडीची होतात व वसिष्ठांनी स्वीकारलेली छोटी आपल्या तेजाने सूर्याबरोबर स्पर्धा करू लागली. मग मी तर चित्तसंपन्न गीता व्याख्यान करण्याविषयी उत्सुक आहे. त्यावर जो दृष्टीने अवलोकन केल्याबरोबर आपले स्वरूप पदावर बसवितो असा सद्गुरू सारखा समर्थ सहाय्य करणारा आहे. अगोदरच उत्तम निर्मळ दृष्टी आहे, त्यात त्यास सूर्यपाठीसारखा आहे, तर मग त्या दृष्टीला दिसणार नाही अशी गोष्ट कोठे घडली की आहे काय? माझे नित्य नवे नुसते श्वासोच्छवासही काव्य ग्रंथ होतील, कारण श्री गुरूंच्या कृपेने काय होणार नाही असे श्री ज्ञानदेव म्हणतात. याकरिता मी गीतेचा अर्थ मराठीत अशा रीतीने सोपा केला आहे की तो लोकांना त्यांच्या नजरेने पाहण्यास योग्य होईल, परंतु मराठी भाषेत गीतेचा अर्थ इतका स्पष्ट केला आहे की त्या मराठी शब्दांच्या रंगाने कोणी गीतार्थ समजून घेईल, तेव्हा कोणी सांगणार नसला तरीही माझी मराठी नुसती वाक्य वाचली असता अर्थ संदिग्ध अपूर्ण न राहता स्पष्टपणे समजेल. म्हणून जर कोणी वक्ता संस्कृत गीतेचा अर्थ सांगून माझी मराठी टीका सांगेल, तर वक्तृत्व करणाऱ्याच्या बोलण्याला माझी टीकाभूषणच होईल व माझी नुसती मोकळी टीकाच कोणी सांगितली तरीही ती मूळ गीतेवरून केले जाणाऱ्या अर्थप्रतिपादनालाही उणेपणा आणील, मागे सारील. सुंदर अंगावर अलंकार घातला नाही तर तो अलंकार मोकळा एकाकी स्थितीतही शोभत असतो, किंवा तो अलंकार सुंदर अंगावर घातला तर त्याच्यासारखी योग्य अन्यत्र कोठे आहे? किंवा मोत्यांची जातच अशी गुणसंपन्न आहे की ती सोन्याला अनुकूल होऊन शोभा देते. कदाचित सोने नसले तरी ती मोती मोकळी असली तरी ती सुद्धा आपल्या स्वरूपाने शोभा देतातच. अथवा वसंत ऋतूच्या आरंभीच वाटोळी मोगऱ्यांची फुले जशी गुंफून गजरा केलेली असो, त्यात वासाच्या दृष्टीने कमी जास्तपणा नसतो. मूळ गीतेसह माझी मराठी टीका सांगितली तरी त्याला शोभा आणेल व संस्कृत गीता न सांगताही केवळ माझी मराठी टीका सांगितली तरी स्वतंत्रपणे गीतार्थाची शोभा देणारच असा सर्व प्रकारे लाभदायक मी हा ओवीबद्ध काव्य ग्रंथ केला आहे. या ग्रंथात आबालवृद्धास सहज समजण्याजोग्या ओवीच्या प्रबंधाने सर्व ब्रह्मरस परिपूर्ण रुचकर त्याचा आस्वाद घेता येईल अशा अक्षरांची मी योजना केली आहे. चंदनाच्या झाडाजवळ गेल्यावर वास घेण्यात त्याला फुले नाहीत म्हणून खिन्न होण्याचे किंवा त्याला फुले येईपर्यंत वाट पाहण्यात थांबण्याचे कारण नाही, का की त्याचे सर्वांग सुगंधमयच आहे. तसा हा माझा ग्रंथ केवळ श्रवणात पडता क्षणी श्रोत्याला समाधी आणतो व मग त्या टीकेचे व्याख्यान ऐकले असता तो पुन्हा ऐकण्याचे व्यसन लावणार नाही काय? या माझ्या ग्रंथाच्या पाठ करीत असता त्या निमित्ताने सहजच पांडित्य प्रकाशित होते, अर्थावबोध होतो व त्याच्या गुढीचा अनुभव लाभला म्हणजे अमृताचीही आठवण होत नाही. तसे हे अमृताहून सुरस आयते कवित्व श्री गुरु प्रसादाने उत्पन्न झाले असल्यामुळे यांच्या श्रवणाने मनन व निदिध्यास यास जिंकले. ही माझी टीका वाटेल त्यास आत्मस्वरूपाच्या आनंदाचा सेलका वाटा देईल व श्रवणेंद्रियाकडून सर्व इंद्रियाचे तृप्तीद्वारा पोषण करील. आपल्या अंगभूत शक्तीने चकोर पक्षी चंद्राच्या अमृताचा जसा उपभोग घेऊन चतुर ठरला आहे, तसा सर्वांना उपभोग घेता येत नसला तरी चांदण्याच्या शीतलतेचा उपयोग मात्र सर्वांस होतो. तसे या अध्यात्मशास्त्रात जितेंद्रिय अंतर्मुख वृत्तीचे झालेलेच अधिकारी आहेत, त्यांनाच खरा आनंद प्राप्त होईल. परंतु इतर सामान्य लोक माझ्या साहित्यात्मक वाक्चातुर्याने सुखी होतील. महाराज, हे सर्व श्री गुरु निवृत्तीनाथांचेच खरे ऐश्वर्य आहे, म्हणून हा ग्रंथ नव्हे तर त्यांच्या कृपेचे वैभवच होय. श्री गुरु परंपरा सांगतात, क्षीर सिंधूच्या तीरावर पार्वतीच्या कर्णरूपी गुहेत श्री शंकरांनी जे ज्ञान सांगितले, पण ते केव्हा सांगितले ते माहीत नाही. ते ज्ञान
क्षीरसमुद्राच्या लाटांमध्ये माशांच्या पोटात जे मत्स्येंद्रनाथ भगवान विष्णू गुप्त रूपाने होते त्यांच्या हातात सापडले. ते मत्स्येंद्रनाथ सहज संचार करता करता सप्तशृंगी पर्वतावर गेले. तेथे ज्यांचे हस्तपाय आदी अवयव भंगलेले होते अशा चौरंगीनाथाला भेटले व हे मत्स्येंद्रनाथाचे दर्शन होण्याबरोबर तो चौरंगीनाथ सर्व अवयवांनी परिपूर्ण झाला. मग त्या अचल अखंड समाधीचा आपल्याप्रमाणेच त्यांनाही उपयोग घ्यावा इच्छेने ते आपले ऐश्वर्यपूर्ण वर्म मत्स्येंद्रनाथांनी गोरक्षनाथास दिले. त्या सर्वेश्वर मत्स्येंद्रनाथांनी योगरूप कमलिनीचे सरोवर व विषय विध्वंस करण्याविषयी महापूर असे जे गोरखनाथ त्याला जणू काय त्या आपले समाधी योगेश्वराच्या पदावर बसून राज्याभिषेकच केला. त्यानंतर त्या गोरक्षनाथांनी शंकरापासून परंपरेने आलेले जे अद्वयानंदाचे ऐश्वर्य म्हणजे सुख ते श्री गहिनीनाथांना संपूर्ण सामर्थ्यासह दिले. मग कालही खरोखर सर्व भूतांचा ग्रास करीत आलेला आहे असे पाहून त्या गहिनीनाथांनी श्री निवृत्तीनाथांना अशी आज्ञा दिली की आदि गुरु शंकरापासून गुरु शिष्य परंपरेने हा जो बोधाच्या ऐश्वर्याचा लाभ आमच्यापर्यंत प्राप्त झाला आहे तो हा सर्व घेऊन तू कलीने त्रस्त झालेल्या गिळल्या जाणाऱ्या जीवांना दुःखापासून सर्व प्रकारे सत्वर मुक्त कर. अगोदर स्वभावता श्री निवृत्तीनाथ कृपाळू त्यात श्री गुरूंची आज्ञा झाली. मग काय विचारता. जशी मेघांच्या क्षोभाला कळी काळाची जोडी मिळाली तर जोराची वृष्टी होते त्याप्रमाणे श्री गुरूंच्या आज्ञेमुळे ते कृपेचा सर्वत्र वर्षाव करू लागले. मग पीडित झालेल्या जनाला दुःखापासून सोडवावे या कळकळीने गीतेचा समन्वयात्मक अर्थ करण्याचे आमिषाने शांत रसाचा जो श्री निवृत्तीनाथांनी वर्षाव केला तोच हा ग्रंथ होय. त्यावेळी मी चातक पक्षासारखा श्री गुरूंचा प्रसाद प्राप्त व्हावा म्हणून इच्छा करून पुढे येऊन बसलेला होतोच. तेव्हा मी अनन्य शिष्य आहे असे पाहून त्यांनी माझ्यावर कृपा केली. म्हणूनच मी या एवढ्या मोठ्या ग्रंथकर्तृत्वाच्या यशास आणलो गेलो. अशा प्रकारे करून श्री गुरु परंपरेने प्राप्त झालेले आपले जे समाधिधन ते एके ठिकाणी बांधून माझ्या श्री निवृत्तीनाथांनी गुरु ग्रंथरूपाने रचना करून मला दिली. नाहीतर मी अध्ययन केलेलं नाही व काही वाचले नाही व श्रवणही केले नाही. तसे स्वामींची सेवा करण्याचे मला ज्ञान नाही असा जो मी त्या मला ग्रंथ रचना करण्याची योग्यता कोठून असणार. असे असता खरोखरच श्री गुरूंनी माझे निमित्त करून जो ग्रंथ केला त्या योगाने सर्व जगाचे संरक्षण केले आहे असे समजा. याकरिता श्री गुरूंचा मी पुरोहित म्हणून जे काही न्यूनाधिक बोललेलो असेन ते आपण संतजनाने माऊलीप्रमाणे सहन करावे. शब्दांची रचना कशी करावी व त्यावर इच्छित सिद्धांताचा अर्थ कसा आरूढ करावा व साहित्यशास्त्रातील अलंकार कशाला म्हणावे हे मला काहीही माहीत नाही. कळसूत्री बाहुले जसे सूत्रधाराच्या सूत्राने हलविल्याप्रमाणे हलते चालते तसे मला पुढे करून दाखवीत ते माझे श्री गुरुच बोलत आहेत. या कारणास्तव माझ्या ग्रंथातील गुणदोषाविषयी काही सहन करण्याविषयी विशेष असे मी काहीच म्हणत नाही. कारण माझ्या गुरूंनीच निर्माण केलेला हा ग्रंथ मी आपल्यापुढे मांडला आहे आणि तुम्ही संतजनाच्या सभेत एखाद्या गोष्टींची उणीव शिल्लक राहील व ती जर पुरती भरून निघाली तर लढिवाळपणाने मीच तुमच्यावर रागवेन. रिसाचा स्पर्श होऊन लोखंडाची लोहतरूपी हीन अवस्था जर सहज नाहीशी होऊन त्या हीन दशेस ते मुकले नाही तर त्याचा दोष कोणाकडे. ओहळाने हे इतकेच करावे की गंगेच्या प्रवाहात जाऊन मिळावे. मग देखील त्याला गंगेने आपल्यात स्वीकार करून घेतल्यामुळे देखील तो गंगाच पवित्र झाला नाही तर त्या ओहळाकडे काय दोष आहे. त्यास त्याने काय करावे. म्हणून महद्भाग्याच्या योगाने मी तुम्हा संतजनाच्या पायाजवळ आलो आहे तर आता या जगात मला काय व कोठे होणे आहे. अहो महाराज काय सांगावे. माझ्या श्री गुरुस्वामींनी तुम्हा संतजनाची भेट करून दिली त्या योगाने मी सर्व बाबतीत सर्वतोपरी परिपूर्ण झालो आहे की मला तुम्हासारखे अनुकूल माहेरघर मिळाले आहे. त्यामुळे तर हा ग्रंथ करण्याचा माझा छंद सुखाने सिद्धीस गेला. महाराज सर्व पृथ्वी निखळ सोन्याची करता येईल व कुळाचलाप्रमाणे चिंतामणीचे डोंगर निर्माण करता येतील. सातही समुद्रास अमृताने भरणे सोपे आहे. ताऱ्यांनी चंद्र करणे हेही कठीण नाही. कल्पतरूंचे बगीचे लावण्यात काही अडचण अशी मुळीच नाही. या सांगितलेल्या सर्व गोष्टी तपाच्या बळाने करता येतील. परंतु गीतेच्या अर्थाचे वर्म गुरुप्रसादाशिवाय यथार्थ समजावयाचे वा सांगता यावयाचे नाही. तो गीतेचा अर्थ मी एक प्रकारे मुका असून गुरूंच्या कृपेने मराठी भाषेत अशा रीतीने करीत आहे की तो अर्थ सर्व लोकांना प्रत्यक्ष डोळ्याने पाहता येईल असे म्हणजे स्पष्ट समजेल व त्यांच्याच कृपेने एवढा हा ग्रंथरूपी अमर्याद सागर तरुण पलीकडे गेल्याचा कीर्तिरूप विजयाचा मी धेंडा
नाचतो आहे. गीतेच्या अर्थरूपी आवारात 18वा अध्यायरूपी कळसासुद्धा महामेरू पर्वत रचून तेथे श्री गुरूंची मूर्तीची शिवलिंगाची स्थापना करून त्यांची पूजा करीत आहे. गीता ही निष्कपट आहे असून मुमुक्षू ही जी तिची लहान पोरे त्यांची व तिची चुकामुक पडून जी ती अहितकर मार्गात संसाररूपी अरण्यात सैरावैरा हिंडतात त्या गीतामायेची व चुकलेल्या श्रीलेकरांची गाठ घालून देणे हा तुम्हा संतजनाचा कर्तव्यात्मक धर्मच आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तुम्ही संतजनांनी ही कृपाच केलेली आहे असे जाणून मी जे काही बोललो ते लहान सामान्य कृत्य आहे असे म्हणता येणार नाही. फार काय सांगू, तुम्ही जो हा ग्रंथ समाप्तीचा आनंददायक प्रसंग मला दाखविला त्यामुळे माझ्या सर्व पूर्वजन्माचे पुण्यफल तुम्हीच प्राप्त करून दिले आहे. महाराज, मी तुमच्यावर भरवसा ठेवून जी जी आशा केली ती सर्व पुरून आपण मला पूर्ण सुखी केलेत. हे श्री गुरु, तुम्ही माझ्याकरिता जी गीतारूपी ग्रंथाची नवी दुसरी सृष्टी केली तिच्याकडे पाहून आम्ही विश्वामित्रासही हसू. कारण मूळची सृष्टी असूनही जी नाशवंत सृष्टी केवळ त्रिशंकू राजाच्या उद्देशाने व ब्रह्मदेवास कमीपणा आणावा या हेतूने विश्वामित्रांनी उत्पन्न केली ती नाश पावणारी होती. पण तशी ही आपण ग्रंथरूपी सृष्टी नाश पावणारी अशी केली नाही, तर ती शाश्वत आहे. शंकराने आपला भक्त उपमन्यू यांच्या ममतेने त्याच्याकरिता क्षीरसागरही उत्पन्न केला, पण तोही येथे उपमा देण्यास योग्य ठरत नाही, कारण तो विषगर्भ आहे, म्हणजे त्याच्या पोटात विष आहे. प्राणीमात्राला अंधकाररूपी निशाचर पीडा देत व गिळीत असल्यामुळे त्यांनी धावा केला असता सूर्याने त्या संकटातून सुटण्यासाठी आपल्या तेजाने सहाय्यता केली खरी, परंतु त्याच्या तेजाच्या उष्णतेने जीवमात्राला त्रास होऊन देऊन हा त्यांच्यात कमीपणा आहे. बरे, संतप्त झालेल्या जगास चंद्राने आपल्या चांदण्याचा उपयोग करून शांत केले खरे, पण कलंकाने युक्त असल्यामुळे त्या कलंकयुक्त चंद्रासारखा हा ग्रंथ आहे असे कसे म्हणता येईल? महाराज, याकरिता तुम्ही संतजनांनी माझ्याकडून त्रैलोक्याला उपयोग व्हावा म्हणून जो ग्रंथ करविला तो पुन्हा पुन्हा विचार केल्यास अनुपम आहे असेच दिसते. तुमच्या कृपेने हे गीतेवरील धर्मकीर्तन म्हणजे धर्माचे केलेले सम्यक व्याख्यान शेवटास गेले. आता या ठिकाणी माझा सेवकपणास तेवढा एक कर्तव्य म्हणून राहिला आहे. आता यावर विश्वरूप सद्गुरु देवाने माझ्या या वाग्यज्ञे करून संतुष्ट व्हावे व संतुष्ट होऊन मला असे प्रसाददान द्यावे की दुष्टांचा कुटिलपणा नाहीसा व्हावा आणि त्यांना सत्कर्माविषयी प्रीती आवड उत्पन्न होऊन ती वाढावी व भूतमात्रांची एकमेकांविषयी जीवाभावापासून मैत्री जडावी. या सर्व विश्वातून पापरूपी अंधकार पार नाहीसा व्हावा व स्वधर्मरूपी सूर्याचा उदय होऊन त्याचा प्रकाश स्वकर्तव्य कर्मविषयक निसंदेह ज्ञान लाभ व्हावा आणि अशा स्वकर्तव्य कर्माचरणद्वारा प्राणीमात्रात जो जो इच्छिल ते त्यास प्राप्त व्हावे. या भूतलावर अखिल मंगलाचा वर्षाव करीत असणाऱ्या ईश्वरनिष्ठ साधू संतांच्या समुदायाची या सर्व भूतांना सद्भावे करून सदोदित भेट व्हावी. ते भक्तजन कसे आहेत तर चालणाऱ्या कल्पतरूंचे बगीचे, सजीव चिंतामणीचे गाव व अमृताचे चालते बोलते समुद्रच होत. जे कलंकरहित जणू प्रतिचंद्रच, संसाररूपी अंधकार दूर करून शांती सुख देणारे, उष्णतारहित जणू प्रति सूर्यच असे जे भगवत भक्त सज्जन ते सकल जीवांचे सोयरे नेहमी प्रिय होत. फार काय सांगावे, सर्व त्रैलोक्य सर्व सुखाने परिपूर्ण व्हावे आणि प्राणीमात्रांनी आदिपुरुष श्रीहरींचे अखंड भजन भक्ती करावी. आणि महाराज, या मृत्यूलोकात विशेष करून ग्रंथावरच ज्याचे उपजीवन आहे, नितांत प्रेम आहे, त्यांनी इहलोकांचे सुखावर विजयी व्हावे. तेव्हा विश्वाचे प्रभू असे जे श्री सद्गुरू निवृत्तीनाथ प्रसन्न होऊन म्हणाले की तुझ्या म्हणण्याप्रमाणे हा सर्व दान प्रसाद होईल. असे वरप्रदान मिळाल्याने श्री ज्ञानेश्वर महाराज फार संतोषित व सुखी झाले. याप्रमाणे युगांपैकी कलियुगात महाराष्ट्र देशात श्री गोदावरीच्या दक्षिण तीरावर त्रैलोक्यात जे एक पवित्र व अनादि पंचक्रोश क्षेत्र निवासी आहे व ज्या ठिकाणी जगतातील सर्व जीवांचे जीवनसूत्र चालक श्री मोहिनीराज आहेत, त्या क्षेत्रात सकल कलांनी संपूर्ण पृथ्वीचा धनी व न्यायाने प्रजेने पालन करणारा, यदुकुलास भूषण देणारा श्रीरामचंद्र राजा राज्य करीत होता. ते ज्या श्री निवृत्तीनाथ महाराजांची परंपरा आदिनाथ श्री शंकरापासून आहे, त्यांचे परंपरेत उत्पन्न झालेला
श्री निवृत्तीनाथ सूत शिष्य जो ज्ञानदेव त्याने श्रीमद भगवद्गीतेस मराठी भाषेचा व्याख्यानरूपी अलंकार केला. याप्रमाणे भारतरूपी गावात प्रसिद्ध अशा भीष्मसंज्ञक पर्वात श्रीकृष्णार्जुनांनी जो उत्तम संवाद केला तो संवाद म्हणजे उपनिषदांचे सार असून सर्व शास्त्रांचे माहेरघर व जे परमहंसरूपी राजहंसांनी साधूंनी सेवा करण्याचे जणू मानस सरोवरच होय. त्या गीतेचा 18वा अध्याय हा कळस आहे व तो येथे संपूर्ण झाला आहे असे श्री निवृत्ती महाराजांचे दास शिष्य ज्ञानदेव म्हणतात. उत्तरोत्तर या ग्रंथांच्या पुण्यरूप संपत्तीद्वारा सर्व भूतांनी सर्व सुखाने संपूर्ण व्हावे. शके 1212 चालू होते त्यावेळी ही टीका श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केली व या टीकेचा सच्चिदानंद बाबा अति आदराने लेखक झाला. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.